हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी साक्षी विरा कतकली, गडिंग्लज उपासना केंद्र. आज जो मी अनुभव सांगणार आहे तो माझा जॉबचा अनुभव आहे. 2020 माझं इंजिनिअरिंग कम्प्लीट झालं. इंजिनिअरिंगनंतर जॉबसाठी मी ट्राय करत होते, तर माझं होत नव्हतं. तर मी सारखं असं म्हणजे म्हणायचे मम्मीला कधी होणार. मम्मी म्हणायची बापू तुझ्यासाठी नक्की एक जॉब ठेवलेले असतीलच. तर लॉकडाऊनमध्ये मी असंच अनिरुद्ध डिवोशन सेंटेन्स यूट्यूब चॅनलवरती अनुभव बघायचे. तर त्यातला एक अनुभव होता एकटा श्रद्धा म्हणांचा, तर तो त्यांचा अनुभव देखील जॉबशी रिलेटेड होता. तर त्यांनी 21 वेळा सुंदरकांड वाचलं होतं आणि त्यांचं काम झालं होतं. तर मी असं ठरवलं की आपल्याकडे वेळ आहे तर आपणही सुंदरकांड वाचू, चांगलंच आहे ते. तर मीही ठरवलं की मीही 21 वेळा आता सुंदरकांड वाचेन. तर जेव्हा नऊ वेळा वाचून पूर्ण झालं, 10वा दिवस जेव्हा आला होता, तेव्हा माझ्या एक मी इंटरव्ह्यू माझे चालूच होते, तर एक कंपनीचं इंटरव्ह्यू माझा क्रॅक झाला होता. मी खूप खुश झाले होते आणि पुढं मी प्री ऑन बोर्डिंगसाठी सिलेक्ट झाले होते. प्री ऑन बोर्डिंगमध्ये त्यांनी काही स्टडी मटेरियल्स देतात आणि ते आपण स्टडी करून एक्झाम द्यायची असते, आणि आपण जर त्या एक्झाममध्ये पास झालो तरच ते आपल्याला हायर करतात. पुढच्या प्रोसिजरसाठी आपण ॲप्लिकेबल होतो. तर त्याच्यामध्ये बरोबर माझा न आवडता सब्जेक्ट होता आणि तो मला जमतच नव्हता. मेन तो प्रोग्रामिंगचा सब्जेक्ट होता जो मला अजिबात आवडत नव्हता. तर माझा अभ्यासही होत नव्हता. तर मला वाटत होतं की आता हेही जॉब माझ्या हातातून गेलेला आहे असं वाटत होतं. पण आम्हाला कळालं की लीनम विरा पडेळकर यांना फोन करून आपण दादांशी बोलू शकतो आपले पर्सनल प्रॉब्लेम्स. तर आम्ही त्यांना फोन केला होता, त्यांनी दादांपर्यंत आमचे प्रॉब्लेम्स पोहोचवले होते. मग दादांनी मला उपासना सांगितली होती, हनुमान चालीसा 3 वेळा म्हणायला सांगितलं होतं रोज, आणि त्याच्यानंतर त्या दिवशीपासून मी 3 वेळा हनुमान चालीसा म्हणायला चालू केले. आणि त्यांनी जे आम्हाला स्टडी मटेरियलचं वेबसाईट दिलं होतं त्याच्यामध्ये आपण किती वेळ त्या वेबसाईटवर घालवतो आहे, म्हणजे आपण किती वेळ अभ्यास करतो आहे, ते देखील तिथं काउंट होत होतं. तर हनुमान चालीसा म्हणायच्या आधी माझं रोज 1 ते 2 तास असंच होत होतं, कारण मला ते समजायलाच अवघड जात होतं खूप जास्त. पण हनुमान चालीसा रोज 3 वेळा म्हटल्यामुळे माझं ते स्टडी हास रोज 5 to 6 हास होत गेले आणि मी खूप चांगल्या मार्काने पास झाले आणि मला जॉबही मिळाला. आता करंटली पण मी त्याच कंपनीमध्ये काम करते आणि बापूंच्या कृपेने मला जॉब मिळालं. मला जेव्हा म्हणजे असं म्हणतात ना की राईट टाईमला बापू सगळं देतो आहेस, तर माझ्यासाठी देखील ते राईट टाईमला बापूने मला सगळी सोय करून दिली. हरिओम अंबज्ञ.